ताळगाव दुर्गावाडी क्षेत्रपाळ दामोदर संस्थान विठ्ठल मंदिरात थळाव्यांनी एकठाई येऊन धार्मिक विधी सयत आषाढी एकादशी भक्ती भावनेन मनायली। ब्रह्ममुहूर्ताचेर शंखनादासयत खासा गंगोत्री उत्तराखंडातल्यान हाडिल्ल्या पवित्र गंगा उगम जलांतल्यान श्रींचे स्नान जाल्या उपरांत अभिषेक केलो। पूजा आणि आरती जाल्या उपरांत थळाव्या बायलांनी एकठाई येऊन तयार केल्ल्या फराळाच्या प्रसादाचो भाविकांनी लाव घेतलो। सांजे 4 सावन विविध कार्यक्रमाचे आयोजन केल्ले आसा। श्लोक पठण, गीत रामायण, नृत्य गजर तसेच कथक आणि भरतनाट्यम अशो कार्यावळी जातल्यो। खासा दिंडी सयत श्रींची पालखी जावन उत्सवाची सांगता जातली अशे देवळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट साईनंदन सातोर्डेकरान सांगले। ताळगाव दुर्गावडी क्षेत्रपाळ दामोदर संस्थान विठ्ठल मंदिर आज एकादशी उत्सव साजरो जालो। सकाळी 4 वरांचेर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळार आम्ही शंखनादान गंगोत्रीसून आणलेल्या गंगाजलान अभिषेक केलो। त्याच्यानंतर स्वहस्ते सगळ्या भाविकांक विठ्ठल भक्तांक अभिषेक करपाची संधी भेटली। त्यानंतर आम्ही पूजा केली आणि नंतर आरती केली आणि फराळाचो कार्यक्रम संपन्न झाला। आता संध्याकाळी सांच्या वेळार विविध असे संगीत कार्यक्रम आसा। भक्तगणांकडून दिंडीच्या गजरात पालखी सोहळा जातलो जो मंदिरा सभोवताली जी पालखी भोवतली आणि ह्या उत्सवाची सांगता जातली।